Hello friends, welcome to our YouTube channel. Let's learn and grow together. Today we are going to see the next chapter of 12th standard, alcohols, phenols and ethers. Before that we have seen the halogen derivatives of alkanes and haloarenes. Now we are going to see alcohols, phenols and ethers. And this chapter is also important chapter for MSc CET, NEET, JEE and also for the board examination, and it carries 4 to 6 marks for board exam. म्हणजे बोर्डाच्या दृष्टीने सुद्धा हा अतिशय महत्त्वाचा असा चॅप्टर आहे आणि ज्याची लिंक नेक्स्ट चॅप्टरची आहे, अल्डिहाइड्स, कीटोन्स अँड कार्बोक्सिलिक ऍसिड्स. तर अल्कोहोल्स, फेनॉल्स अँड इथर्स हे 3 फंक्शनल ग्रुप असणारे कंपाऊंड वेगवेगळे या चॅप्टर मध्ये इन्क्लूड केलेले आहेत. आणि मी म्हटलं की त्याची लिंक कोणाशी आहे, तर पाठीमागच्या चॅप्टरशी सुद्धा आहे, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज अँड हॅलोआरिन्स आणि अल्डिहाइड्स, कीटोन्स अँड कार्बोक्सिलिक ऍसिड्स. मग हे स्टार्ट करत असताना आपल्याला अगोदर झालेलं काय आहे, तर व्हॉट आर अल्कोहोल्स और व्हॉट इज द फंक्शनल ग्रुप ऑफ अल्कोहोल्स. डेफिनेशन आता आपण लिहिणार आहोत, परंतु 11th स्टँडर्ड मध्ये बेसिक प्रिन्सिपल्स अँड टेक्निक्स या चॅप्टर मध्ये आपल्याला फंक्शनल ग्रुप, व्हॉट इज फंक्शनल ग्रुप अँड व्हॉट आर द डिफरंट फंक्शनल ग्रुप्स विच आर प्रेझेंट इन ऑर्गॅनिक कंपाऊंड्स हे झालेलं आहे. अल्कोहोल्स मध्ये कुठला फंक्शनल ग्रुप असतो, तर तुम्हाला तो माहित आहे. इन केस ऑफ अल्कोहोल्स OH hydroxyl group is the functional group. And in case of phenols also, hydroxyl group is present, but the attachment is to which type of carbon atom, depending upon this, alcohols and phenols are differentiated. In case of alcohols, hydroxyl group is attached to aliphatic carbon, and in case of phenols, hydroxyl group is attached to aromatic carbon or directly linked to the aromatic ring. म्हणजे OH हाच फंक्शनल ग्रुप असतो अल्कोहोल मध्ये, तोच फेनॉल मध्ये असतो, परंतु अटॅचमेंट डिफरंट आहे. इन केस ऑफ अल्कोहोल्स, हायड्रॉक्सिल ग्रुप is directly attached. In case of alcohols, hydroxy group or OH group is directly attached to sp3 hybridized carbon of aliphatic straight chain, branched chain or ring. That is aliphatic carbon, hybridized carbon of aliphatic chain or रिंग. आणि फेनॉल्स मध्ये काय आहे, इन केस ऑफ फेनॉल्स अगेन OH ग्रुप इज, हायड्रॉक्सिल ग्रुप इज द फंक्शनल ग्रुप अँड इन केस ऑफ फेनॉल्स इट इज अटॅच्ड टू sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन ऑफ एरोमॅटिक रिंग. डायरेक्टली अटॅचमेंट पाहिजे असे फेनॉल्स आहेत. आणि इथर्स कडे जर आपण पाहिलं, व्हॉट आर इथर्स, तर इथर्सचा फंक्शन आपण पाहिला होता, यांचं रिप्रेझेंटेशन आपण पाहिलं होतं 11th स्टँडर्ड मध्ये, यांचं रिप्रेझेंटेशन पाहिलं होतं. हा 12th स्टँडर्ड मधला 11 नंबरचा चॅप्टर आहे. 10 नंबरचा हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन्स अँड हॅलोआरिन्स. तर ऑर्गॅनिक केमिस्ट्री मधला हा एक इम्पॉर्टंट चॅप्टर आहे आणि त्याचा प्रिव्हियस पार्ट आपल्याला थोडासा झालेला आहे. sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन म्हणजे काय ते माहित आहे आपल्याला, sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन म्हणजे काय आहे ते माहित आहे, sp हायब्रिडाइज्ड कार्बन तेही आपण त्याचा स्टडी केलेला आहे. तर लक्षात नसेल तर ते आपण पाहणार आहोत थोडक्यात. आणि यांचं रिप्रेझेंटेशन, अल्कोहोल्स आर रिप्रेझेंटेड ॲज ROH, रिप्रेझेंटेशन ROH, अल्कोहोल्स आर रिप्रेझेंटेड ॲज ROH. phenols are represented as AROH, where AR is the aromatic ring. And in case of ethers,
What is the functional group of ethers? Bivalent oxygen is the functional group which is attached to two alkyl groups. Hence the representation is like this. R may be alkyl group, aryl group, or one alkyl group and one aryl group. म्हणजेच काय? The compounds in which, or organic compounds in which bivalent oxygen is attached to two alkyl groups, or one alkyl and one aryl group, or two aryl groups, and depending upon these ethers are classified. मग त्याचं क्लासिफिकेशन आपल्याला तसं पाहायचं आहे. म्हणून या चॅप्टर मध्ये जे तीन फंक्शनल ग्रुप आहेत ते पहिला आपण पाहिले, त्यांचे रिप्रेझेंटेशन पाहिलं आणि हाऊ दीज कॅन बी डिफाइन्ड, त्याची डेफिनेशन कशा पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. व्हॉट आर अल्कोहोल्स? अल्कोहोल्स आर द हायड्रॉक्सिल डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन्स असं म्हटलं तर चालतंय, किंवा अशा पद्धतीने म्हटलं चालेल की इन केस ऑफ अल्कोहोल्स हायड्रॉक्सिल ग्रुप इज अटॅच्ड टू sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन ऑफ ॲलिफॅटिक चेन ऑर रिंग. मग त्याचं एक्झाम्पल आपल्याला लिहिता येईल किंवा त्याचं रिप्रेझेंटेशन ROH असं केलेलं आहे आपण. ROH म्हणजेच R म्हणजेच काय तर अल्किल ग्रुप आहे, अल्किल अल्कोहोल्स असं त्याला आपल्याला कॉमन नेम द्यायचा आहे, अल्किल अल्कोहोल्स. मग अल्किल ग्रुपचे भरपूर एक्झाम्पल आपल्याला माहित आहेत. मिथिल ग्रुप CH3, हेन्स मिथिल अल्कोहोल. इथिल अल्कोहोल CH3CH2OH, इथिल अल्कोहोल. N प्रोपिल CH3CH2CH2OH, आयसोप्रोपिल अल्कोहोल CH3CHOH CH3. अशा पद्धतीची भरपूर एक्झाम्पल आपण ऑलरेडी पाहिलेले आहेत. मग त्यांचे IUPAC नेम्स पाहिजेत आपल्याला. मिथिल अल्कोहोल म्हटले मी कॉमन नेम आहे, इथिल अल्कोहोल, N प्रोपिल अल्कोहोल, आयसोप्रोपिल अल्कोहोल, टर्शियरी ब्युटिल अल्कोहोल, N ब्युटिल, सेकंडरी ब्युटिल अल्कोहोल. हे कशावर नेम आहेत तर त्याच्या कुठल्या अल्किल ग्रुपला हा OH ग्रुप अटॅच झालेला आहे त्याच्यावरून त्याचे कॉमन नेम आहेत. आणि IUPAC नेम कसे आहेत ते आपण पुढे बघणार आहोत. परंतु अल्कोहोलची ही डिफरंट एक्झाम्पल आहेत. अँड R इज रिप्लेस्ड बाय दिस CH3 CH3 CH2, दॅट मीन्स अल्किल ग्रुप्स. तर अल्किल ग्रुप कसा डिराइव्ह केला जातो? अल्किल ग्रुप इज डिराइव्ड फ्रॉम अल्केन बाय रिमूव्हल ऑफ वन हायड्रोजन ॲटम. व्हॉट इज अल्किल ग्रुप? A group which is obtained from alkane by removal of one hydrogen atom. मिथेन पासून मिथिल ग्रुप झाला, इथेन पासून इथिल, प्रोपेन पासून N प्रोपिल अँड आयसोप्रोपिल. दीज टू ग्रुप्स आर फॉर्मड. हे कसे तयार होतात तेही आपण पाहिलेलं आहे. हे मोनोहायड्रॉक्सी अल्कोहोल्स आहेत, म्हणजे एकच OH ग्रुप त्याच्यामध्ये प्रेझेंट आहे. त्याची क्लासिफिकेशन आपल्याला पाहायचं आहे. मोनो, डाय, ट्राय, टेट्रा, पेंटाहायड्रॉक्सी and hexahydroxy alcohols are also. परंतु आणखी एक महत्त्वाचं त्याच्यामध्ये पाहायचं आहे की डिपेंडिंग अपॉन नंबर ऑफ OH ग्रुप्स अल्कोहोल्स आर क्लासिफाइड ॲज मोनोहायड्रॉक्सी, डायहायड्रॉक्सी, ट्रायहायड्रॉक्सी, टेट्राहायड्रॉक्सी. बट यू हॅव टू रिमेंबर दॅट इन केस ऑफ अल्कोहोल्स इफ 2 or more hydroxyl groups are present, they are present on different carbon atoms. 2 OH groups cannot remain on the same carbon. म्हणजे दोन OH ग्रुप आहेत पण एकाच कार्बनवरती ते असू शकत नाहीत. त्याचे रिझन आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल डायहायड्रिक अल्कोहोलचं जर एक्झाम्पल पाहिलं आपण तर CH2OH, CH2OH, इथिलीन ग्लायकॉल. हे जे आहे ते इथिलीन ग्लायकॉल असं त्याचं नेम आहे. और 1,2 हायड्रॉक्सी इथेन, किंवा त्याला आपण इथेन 1,2 डायऑल, इथेन 1,2 डायऑल असा IUPAC नेम देणार आहे. तर याच्यामध्ये 2 OH ग्रुप्स आहेत पण हे दोन्ही OH ग्रुप आपल्याला लक्षात येते की हे कुठं आहेत तर हा 1 नंबरवरती आहे आणि हा 2 नंबरवरती आहे. दॅट मीन्स 2 OH ग्रुप्स कॅनॉट रिमेन ऑन द सेम कार्बन. पहिल्याच कार्बनवरती दोन्ही OH नाहीत असं असू शकत नाही. परंतु अल्काइल हॅलाइडमध्ये आपण एक्झाम्पल असं पाहिलं होतं CH2 किंवा आपण CHCl2 असं एक्झाम्पल पाहिलं आपण. CH3 CHCl2 म्हणजे दोन क्लोरीन आहेत परंतु एकाच कार्बनवरती आहेत असं अल्कोहोल मध्ये असू शकत नाही. बिकॉज
if two OH groups are present on the same carbon, they condense together and remove as H2O. H2O म्हणजे बाहेर पडतात, म्हणून two halogen atoms can remain on the same carbon, but two OH groups cannot remain on the same carbon. Hence, we cannot have the formula. असा आपल्याला अल्कोहोल मिळू शकत नाही CH3CHOH ट्वाइस असा असू शकत नाही, जसं हा अल्काइल हॅलाइड मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर आपण फेनॉल्स कडे जाऊया. म्हणजे याच्यात जसे डायहायड्रॉक्स जे आहेत, ट्रायहायड्रॉक्स जे आहेत, सॉर्बिटल नावाचं कंपाऊंड आहे की ज्याच्यामध्ये 6 OH ग्रुप्स आहेत, बट दे ऑल OH ग्रुप्स आर ऑन द डिफरंट कार्बन. सॉर्बिटलचं जे एक्झाम्पल आहे ते CH2OH, CHOH taken 4 times and CH2OH अशा पद्धतीचं कंपाऊंड आहे सॉर्बिटॉल, which is obtained from glucose by the reduction process. अशा पद्धतीनं CHOH taken 4 times, that means CHOH is 4 times attached to the CH2OH. That means these 6 OH groups are on the different carbon atoms. In case of phenols, तर phenols मध्ये आपण रिप्रेझेंटेशन केलं आपण AROH, and in case of phenols, OH group is directly attached to aromatic ring. हे सर्वात महत्त्वाचं आहे. sp2 hybridized carbon of aromatic ring. aromatic ring आपण बेन्झीनचं एक्झाम्पल माहित आहे. बेन्झीन having hexagonal structure containing 6 pi electrons, alternate double bond and single bond. When OH group is directly attached to the benzene ring or aromatic ring, it is known as phenol. But the hybridization, if we see the hybridization of this carbon atom to which OH group is attached, and it is sp2 hybridized. And in case of alcohols, if we observe the hybridization to which OH group is attached is sp3 hybridized. And in case of phenols, it is sp2 hybridized. हा एक सर्वात महत्त्वाचा पॉइंट आहे. बट इट इज aromatic ring, sp2 hybridized कार्बन ऑफ aromatic ring. मग याच्यामध्ये सुद्धा sp2 hybridized कार्बन असू शकतो. फॉर एक्झाम्पल व्हिनिल अल्कोहोल CH2 डबल बॉन्ड CHOH. इट इज अल्कोहोल बट इट इज sp2 hybridized कार्बन, बट ॲलिफॅटिक इन नेचर. ही जी चेन आहे ती ॲलिफॅटिक आहे. म्हणून आपण काय म्हटलं, sp3 असू शकतो, sp2 असू शकतो, sp असू शकतो, परंतु स्पेशली sp3 चे एक्झाम्पल भरपूर आहेत. म्हणून आपण म्हटलं sp3 hybridized कार्बन ऑफ ॲलिफॅटिक चेन ऑर रिंग और sp2 hybridized कार्बन ऑफ ॲलिफॅटिक चेन ऑर रिंग. बेसिक थिंग इज OH group is attached to carbon of aliphatic ring or aliphatic chain. आता याला तुम्ही काय म्हणणार बघा, मी एक एक्झाम्पल तुमच्या समोर टाकतो. वेदर इट इज अल्कोहोल और फेनॉल, काय वाटते ते तुम्हाला बघा. हे अल्कोहोल आहे की फेनॉल आहे? तर हे अल्कोहोल आहे आणि त्याचे नेम आहे सायक्लोहेक्झॅनॉल. हे सायक्लोहेक्झॅनॉल आहे because this is a aliphatic ring. Aliphatic ring. अरोमॅटिक कोणाला म्हणायचं, aliphatic कोणाला म्हणायचं हे आपण पाहिलेलं आहे. आता आणखी एक क्वेश्चन आहे की तुम्हाला आयडेंटिफाय करायचं आहे वेदर इट इज अल्कोहोल और फेनॉल. काय वाटतंय ते थोडक्यात लगेच 10 सेकंदात आपल्याला ओळखायचं आहे. वेदर इट इज अल्कोहोल और फेनॉल. बऱ्याच जणांना वाटेल अरोमॅटिक रिंग आहे फेनॉल, परंतु इट इज नॉट अ फेनॉल, बिकॉज फॉर फेनॉल OH group must be attached to sp2 hybridized carbon of aromatic ring. डायरेक्ट अटॅच पाहिजे कोणाला, aromatic ringला. तसं नाही. म्हणून हे काय आहे तर अल्कोहोल आहे आणि त्याचे नेम आहे बेन्झिल अल्कोहोल. इट इज द एक्झाम्पल ऑफ बेन्झिल अल्कोहोल. का अल्कोहोल म्हटलं? OH group is attached to which type of carbon is it? It is sp3 hybridized carbon, and to that carbon benzene ring is attached. Hence it is not a phenol, it is alcohol, benzyl alcohol.
त्याचा IUPAC नेम आपल्याला पाहायचा आहे. म्हणून आपण सर्वात महत्त्वाचं आपल्याला आयडेंटिफाय करता आलं पाहिजे वेदर इट इज अल्कोहोल, फेनॉल. आता आपण इथरकडे जातो. फायनली इथर्स. अल्कोहोलची डेफिनेशन आपल्याला समजली. त्या डेफिनेशन मध्ये आपण एवढं लक्षात ठेवायचं आहे, हायब्रिडायझेशन काढून टाकूया आपण. OH group is directly attached to carbon of aliphatic chain or ring, whether it is sp3, sp2 or sp. कारण इथं sp2 ला सुद्धा आहे, sp ला सुद्धा असू शकतो. म्हणून ॲलिफॅटिक चेन किंवा रिंगला टेक्स्ट मध्ये असं दिलेलं आहे की sp3 हायब्रिडायझेड. परंतु आपण टेक्स्ट बुक नुसार न जाता इट इज अटॅच्ड, OH group is attached to carbon of aliphatic chain or ring. ठीक आहे, sp3 हायब्रिडायझेड काढून टाका. पण स्पेशली बऱ्याच ठिकाणी sp3 असतो म्हणून त्याला तिथं sp3 दिलेला आहे. इन केस ऑफ फेनॉल्स, हायड्रॉक्सिल ग्रुप इज डायरेक्टली अटॅच्ड टू, इथं मात्र स्पेसिफिक आहे sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन ऑफ एरोमॅटिक रिंग. हे सर्वात महत्वाचं आहे, एरोमॅटिक रिंग असणं गरजेचं आणि त्याला डायरेक्ट अटॅच पाहिजे. इथं तसं कंडिशन आहे का नाही, म्हणून याला आपण अल्कोहोल म्हटलं. OH ग्रुप इज नॉट डायरेक्टली अटॅच्ड टू द एरोमॅटिक रिंग. It is attached to CH2 which is attached to aromatic ring but it is not directly attached. म्हणून त्याला आपण बेन्झील अल्कोहोल असं म्हणणार. आणि या चॅप्टरच्या जो इथर्स आहेत त्याच्याकडे जाऊया आपण. सायमल्टेनियसली आपण स्टडी करतोय. ही जी कंपाऊंड्स आहेत ऑक्सिजन कंटेनिंग ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. इथर्स आर ऑल्सो नोन ॲज ऑक्साइड्स, ऑर्गॅनिक ऑक्साइड्स. कारण ऑक्सिजन आहे. इथर्स आर ऑल्सो नोन ॲज ऑर्गॅनिक ऑक्साइड्स. बघा, इथर्सला ऑर्गॅनिक ऑक्साइड असं म्हटलं. आणि इथरची डेफिनेशन देत असताना अशा पद्धतीने दिली आहे टेक्स्टबुक मध्ये. इथर्स आर ऑर्गॅनिक कंपाउंड्स इन विच बायव्हॅलंट ऑक्सिजन इज अटॅच्ड टू डिफरंट अल्किल ग्रुप्स, सेम अल्किल ग्रुप्स, वन अल्किल अँड वन अरिल ग्रुप और टू अरिल ग्रुप्स. काही असू शकतं तिथं. दोन अल्किल ग्रुप सारखे असू शकतात, वेगळे असू शकतात. एक अल्किल आणि एक अरिल ग्रुप असू शकतो किंवा दोन्ही अरिल ग्रुप असू शकतात. हेन्स इथर्स आर द ऑर्गॅनिक ऑक्साइड्स or the compounds in which bivalent oxygen is attached to two alkyl groups, one alkyl and one aryl group or two aryl groups. अशा पद्धतीने त्याची डेफिनेशन आहे. where R is alkyl group or aryl group. आता R च्या जागी आपण टाकूया CH3OCH3 हे एक इथर झालं. तर त्याला आपण डायमिथिल इथर असं म्हणणार. डायमिथिल इथर त्याचं सुद्धा क्लासिफिकेशन पाहायचं आपल्याला. आणखी एक एक्झाम्पल बघूया आपण. CH3CH2OCH3 इथिल मिथिल इथर झालंय. इथिल मिथिल इथर. एनिसोल नावाचं कंपाऊंड 11 मध्ये आपण पाहिलेलं आहे. मिथिल फिनिल इथर असते नेम. मिथिल फिनिल इथर. दोघांची नेम आपण कॉमन नेम लिहित असताना दोन अल्किल ग्रुपची किंवा एक अल्किल आणि एक अरिल ग्रुप आहे, दोघांचं कॉमन नेम आणि इथर हा शब्द लावतो आपण. ते आपण डिटेलमध्ये पाहणारच आहे. हे एक एक्झाम्पल घ्या. C6H5OC6H5. इथं काय आहे, ऑक्सिजन इज अटॅच टू C6H5 म्हणजे काय, फिनिल ग्रुप. C6H5 ग्रुप इज नोन ॲज फिनिल ग्रुप बिकॉज इट इज फॉर्म फ्रॉम बेन्झीन आणि बेन्झीन वॉज ऑल्सो नोन ॲज फेनी. फेनी असं नेम होतं बेन्झीनला म्हणून त्यातला फिनिल ग्रुप असं म्हटलेलं आहे. म्हणून याला डायफिनिल इथर, डायफिनिल इथर. अशा पद्धतीनं आपल्याला व्हॉट आर अल्कोहोल्स, व्हॉट आर फेनॉल्स अँड व्हॉट आर इथर्स अँड व्हॉट इज द रिप्रेझेंटेशन ऑफ अल्कोहोल, व्हॉट इज द रिप्रेझेंटेशन ऑफ फेनॉल्स अँड व्हॉट इज द रिप्रेझेंटेशन ऑफ इथर्स. आता आणखी मी सांगितलं की डिपेंडिंग अपॉन नंबर ऑफ OH ग्रुप्स, alcohols and phenols are classified as monohydroxy, dihydroxy and trihydroxy. जसं मी अल्कोहोलचे एक्झाम्पल सांगितले तसं फेनॉल मध्ये सुद्धा 2 OH ग्रुप असणारे एक्झाम्पल आहे आणि ते मी टाकतो. इथं एक आपण टाकलेला आहे आणि त्याच्या शेजारीवर एक टाकतो. बेन्झीन 1,2-डायऑल असं त्याचं नेम आहे. बेन्झीन 1,2-डायऑल म्हणजे डायहायड्रॉक्सी आहे. 2 OH ग्रुप्स आर प्रेझेंट, 3 असू शकतात. इथे टाकला 1,2,4 ट्रायहायड्रॉक्सी बेन्झीन
म्हणजेच काय बेन्झीन 1,2,4 ट्रायॉल. अशा पद्धतीने 2 or more OH groups can be present in case of phenols and alcohols also. हे क्लासिफिकेशन आपण त्याचं पाहिलं. आता पर्टिक्युलरली आपण मोनोहायड्रॉक्सी अल्कोहोल्स, वी आर नाव कन्सर्न्ड विथ द मोनोहायड्रॉक्सी अल्कोहोल्स. तर क्लासिफिकेशन ऑफ monohydric alcohols, that means alcohols containing only one OH group, त्यांचं फर्दर क्लासिफिकेशन केलेलं आहे. and now we are concerned with the alcohols containing only one OH group and represented as ROH, असं त्याचं रिप्रेझेंटेशन आपण केलेलं आहे. मग त्यातला पहिला जो टाइप आहे alcohols containing sp3 hybridized carbon and hydroxyl group which is attached to sp3 carbon having COH bond sp3 hybridized of alkyl group. हा सर्वात महत्त्वाचा पॉइंट. अल्किल ग्रुप तिथे काय असला पाहिजे, अल्किल ग्रुप म्हणजेच R असला पाहिजे. तो कसा असतो तर आपल्याला माहित आहे CH3OH sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन ऑफ मिथिल ग्रुप, CH3CH2OH इथिल अल्कोहोल. त्याच्यामध्ये आता हा जो OH आहे तो कुठल्या प्रकारच्या कार्बनला अटॅच आहे, sp3 आहे बरोबर आहे. वेदर इट इज प्रायमरी, सेकंडरी अँड टर्शरी, त्यावरून त्याचे परत टाईप पडतात. प्रायमरी अल्कोहोल, सेकंडरी अल्कोहोल अँड टर्शरी अल्कोहोल. तर हे प्रायमरी आहे की सेकंडरी आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. वेदर इट इज अ प्रायमरी और सेकंडरी, इट इज अ प्रायमरी. व्हाय इट इज प्रायमरी? बिकॉज OH group is attached to the carbon which is attached to another one carbon atom. It is also primary because OH group is attached to the carbon which is not attached to another carbon. याला प्रायमरी म्हटलं, याला आपण प्रायमरी म्हटलं. जर दुसरं एक्झाम्पल आपण लिहिलं CH3CHOH CH3, वेदर इट इज अ प्रायमरी, सेकंडरी और टर्शरी, ते आयडेंटिफाय करायचं आपल्याला. तर हे कसलं आहे, OH group is attached to the carbon. This is a carbon to which OH group is attached. Whether it is attached to one carbon or two carbon, it is attached to two carbon atoms. Hence, it is a secondary alcohol. 2 degree. It is represented as 2 degree. आणि हे तुम्हाला झाले की टर्शरी कुठला असं म्हणायचं आपण. तर दुसरं एक्झाम्पल आणखी एक CH3CH3OH. हे जे एक्झाम्पल आहे त्याच्याकडे जर पाहिलं तुम्ही तर हा जो कार्बन ॲटम आहे टू विच OH group is attached. It is attached to how many carbon atoms? 1, 2, 3. And it is alkyl group. Hence, alcohols containing sp3 hybridized carbon of alkyl group, and it can be primary, secondary or tertiary. This carbon atom to which OH group is attached to 3 alkyl groups. Hence, it is a tertiary alcohol. That means it is attached to 3 carbon atoms to which OH group is attached. Hence, it is a primary, secondary and tertiary alcohol. आता आणखी एक टाइप हे आपण अल्काइल हायड्रोजन पाहिलेला आहे. प्रायमरी कोणला म्हणायचं, सेकंडरी कोणला म्हणायचं, टर्शरी कोणला म्हणायचं. इट इज अ डिपेंडिंग अपॉन टाइप ऑफ कार्बन ॲटम. आणखी दुसरा जो प्रकार आहे इथं टाकलाय आपण, अल्कोहोल्स कंटेनिंग sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन ॲटम which is attached to OH group and of allyl group. इथं जसा अल्किल होता तसा allyl group. What is allyl group? हे आपण पाहिलेलं आहे. Allyl group is a group in which CH2 double bond CH2. This group is known as allyl group. म्हणजे काय नेमकं तर allyl group मध्ये functional group is attached to the carbon which is the next to carbon double bond. आपण अलील हॅलाइड पाहिले होते, त्याच्यामध्ये हॅलोजन कुठं होता, या कार्बनवरती, which is next to carbon double bond. हा जो ग्रुप आहे त्याला अलील ग्रुप असं म्हटलं जातं. and these alcohols are known as allyl alcohols because OH group is attached to the carbon which is next to the carbon double bond. असं जर कंपाऊंड असेल तर त्याला अलील कंपाऊंड असं म्हटलं जातं. फंक्शनल ग्रुप इज अटॅच्ड टू द कार्बन अँड इट इज sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन नेक्स्ट टू द कार्बन डबल बॉन्ड.
अलील अल्कोहोल. हे प्रायमरी आहे का सेकंडरी आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. वेदर इट इज अ प्रायमरी सेकंडरी आपण सांगू शकतो. कसं सांगणार? OH group is attached to this carbon and which is attached to another one carbon atom. Hence it is a 1 degree primary allyl alcohol. Secondary कसं असेल याचे एक्झाम्पल ते आपल्याला आयडेंटिफाय करायचं. हा ग्रुप तर कॉन्स्टंट राहणार आहे. CH2 डबल बॉन्ड CHOH CH3 टाकलं. बदल कुठे घडणार आहे? कारण आपल्याला या कार्बनवरती OH ग्रुप ठेवायचा आहे which is attached to the CH2 double bond CH. That means carbon atom which is next to CH2 double bond CH त्याला अलील ग्रुप म्हणायचं. म्हणून OH group is attached to the carbon which is next to carbon carbon double bond, hence it is a allyl group. And whether it is a primary or secondary or tertiary, this carbon atom to which OH group is attached, it is a secondary because it is attached to another 2 carbon atoms, hence it is a secondary allyl alcohol. आणि टर्शरीचं एक्झाम्पल तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न करायचा. काय करावं लागेल बघा, टर्शरीचं एक्झाम्पल लिहायचं आपल्याला. टर्शरी अलील अल्कोहोल ते कसं लिहिणार? तर ते लिहिण्यासाठी हा आणखी एक हायड्रोजन रिप्लेस करायचा. इथं तर काय बदल होणार नाही कारण नेक्स्ट टू कार्बन कार्बन डबल बॉन्ड हे पाहिजेच. नेक्स्ट टू कार्बन कार्बन डबल बॉन्ड हा कार्बन असला पाहिजे आणि त्याच्यावरती कोण पाहिजे? OH. राहिलेले 2 मिथिल ग्रुप टाकले मी. OH group is present on the carbon which is sp3 hybridized and next to the carbon carbon double bond, hence it is a allyl alcohol. Whether it is a primary, secondary or tertiary हे आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. It is a which type of tertiary? Why? Because it is attached to 1, 2 and 3. 3 carbon atoms tertiary, hence tertiary. 3 degree. आता आपण 3 नंबरकडे जाऊया आणि नंतर 4 नंबरकडे इकडे येऊ. Alcohols containing sp3 hybridized carbon of OH group. OH group is attached to sp3 hybridized carbon of benzyl group. What is a benzyl group? पाहिला आपण बेन्झिल ग्रुप मागा सुद्धा की बेन्झिल ग्रुप मध्ये C6H5CH2 ग्रुप इज नोन ॲज बेन्झिल ग्रुप. याला आपण बेन्झिल ग्रुप म्हणतो. आणि बेन्झिल अल्कोहोल C6H5CH2OH बेन्झिल अल्कोहोल याला बेन्झिल अल्कोहोल म्हटलं. वेदर इट इज अ प्रायमरी, सेकंडरी और टर्शरी, हा जो ग्रुप आहे तो काय? C6H5CH2. This group is known as benzyl group. C6H5CH2 group is known as benzyl group. C6H5CH2. This group is known as benzyl group. And to this group, if OH is present, it is known as benzyl alcohol. If chlorine is attached, benzyl chloride. अशा पद्धतीने आपल्याला त्याचं नेम घ्यायचा. बेन्झिल अल्कोहोल. Whether it is primary or secondary or tertiary, we have to identify this carbon atom to which OH is attached. आपल्याला याचा टाइप पाहायचा आहे. याचा टाइप पत असताना आपण काय बघणार? हा किती कार्बन ॲटमला अटॅच आहे. इट इज अटॅच टू ओनली 1 कार्बन ॲटम, हेन्स इट इज अ प्रायमरी. याच कार्बनला त्याची फक्त अटॅचमेंट आहे. याचं सेकंडरी कसं करणार आणि टर्शरीचं एक्झाम्पल कसं लिहिणार? फक्त याचा हायड्रोजन काढायचा आपल्याला, बाकी स्ट्रक्चरमध्ये काही बदल करायचा नाही. बेन्झिन रिंग आहे C6H5, हा सुद्धा ग्रुप पाहिजे म्हणजे हा कार्बन पाहिजेच. त्याचा CH2 च्या ऐवजी आणखी एक हायड्रोजन काढतो मी आणि इथे CH3 टाकतो आणि याला OH. Whether it is benzyl alcohol or not? Yes, it is benzyl alcohol because OH group is attached to the carbon which is next to the benzene ring. बेन्झीन रिंगच्या नेक्स्टच्या कार्बनवरती OH ग्रुप आहे. बेन्झीनच्या नेक्स्ट कार्बनवरती OH आहे. बेन्झिल ग्रुप म्हणजे काय? द ग्रुप which is next to the benzene ring, present on the carbon next to the benzene ring. बेन्झीनच्या पुढच्या कार्बनवरती प्रेझेंट असणारा ग्रुप आपला पाहायचा आहे. आता याच्यामध्ये सुद्धा पुढचं टर्शरी हे सेकंडरी आहे बिकॉज दिस कार्बन ॲटम टू विच OH group is present is attached to how many carbons? 2 carbon atoms. टर्शरी कसं? तर हा राहिलेला सुद्धा हायड्रोजन आपल्याला काढायचा आहे. म्हणजे हा कार्बन की ज्याच्यावरती कोण आहे? OH आहे. इट इज अटॅच्ड टू हाऊ मेनी कार्बन ॲटम्स नाव?
3 कार्बन ॲटम्स CH3 CH3 हा एक आणि हा कार्बन. इट इज अ टर्शरी. बेन्झीन आहे का? आहे. बिकॉज कार्बन ॲटम 2HOH ग्रुप इज अटॅच्ड इज नेक्स्ट टू बेन्झीन रिंग. मग याच्यामध्ये प्रायमरी सेकंडरी आणि टर्शरी आहेत. तसंच आपल्याला पाहायचं आहे अल्कोहोल्स कंटेनिंग sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन which is attached to OH group is attached to sp2 hybridized carbon. आपण याचं एकच एक्झाम्पल पाहणार आहे. CH2 डबल बॉन्ड CH and it is known as vinyl alcohol. असं आपल्याला मोनोहायड्रिक अल्कोहोलचं क्लासिफिकेशन पाहायचं आहे. तर याच्यावरती क्वेश्चन कशा प्रकारे येऊ शकतो? तर 2 मार्क्ससाठी क्वेश्चन येऊ शकतो याच्यावरती. अल्कोहोल्स कंटेनिंग अल्किल ग्रुप sp3 hybridized carbon attached to OH group is attached to sp3 hybridized carbon atom of alkyl group. Classify them. किंवा which of the following is primary, secondary and tertiary alcohol असं सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतं. किंवा describe alcohols containing sp3 hybridized carbon atom अशा पद्धतीने होऊ शकतो. किंवा alcohols containing allyl group. Classify alcohols containing allyl group. Classify alcohols containing benzyl group. अशा पद्धतीनं अल्कोहोलचं क्लासिफिकेशन झालं. फेनॉलच्या क्लासिफिकेशनमध्ये फेनॉलचं क्लासिफिकेशन आपल्याला करायचं नाही. फेनॉल्स ओनली 1 OH ग्रुप इज अटॅच्ड टू बेन्झीन रिंग, हेन्स फेनॉल्स आर नॉट क्लासिफाईड. आपल्या इथर्सचं फक्त क्लासिफिकेशन पाहायचं आहे. सिमेट्रिकल इथर्स अँड अनसिमेट्रिकल इथर्स. 2 वेळा क्वेश्चन त्याच्यावरती आलेला आहे. सिमेट्रिकल इथर्स अँड अनसिमेट्रिकल इथर्स. शेवटचा पार्ट आपण आजच्या या पार्ट मधला शेवटचा पार्ट. तर आपण पाहिलेलं आहे की सिमेट्रिकल अँड अनसिमेट्रिकल इथरच्या अगोदर हाऊ आर इथर्स रिप्रेझेंटेड. इथर्स आर रिप्रेझेंटेड ॲज ROR. दॅट R मे बी सेम ऑर डिफरंट. इफ डिफरंट ROR'. अशा पद्धतीने आपण त्याचं रिप्रेझेंटेशन केलेलं आहे. त्याच्या नावातच आहे सिमेट्रिकल. बायव्हॅलंट ऑक्सिजन इफ अटॅच्ड टू सेम टाइप ऑफ अल्किल ग्रुप्स देन इट इज अ सिंपल ऑर सिमेट्रिकल इथर. अनसिमेट्रिकल मध्ये ROR'. असं सोप्या पद्धतीनं आहे. द 2 अल्किल ग्रुप्स अटॅच टू बायव्हलंट ऑक्सिजन सेम सिमेट्रिकल और सिंपल. 2 अल्किल ग्रुप्स अटॅच्ड टू बायव्हलंट ऑक्सिजन आर डिफरंट. इट इज अ मिक्स्ड और अनसिमेट्रिकल इथर. बोर्ड एक्झाम मध्ये हा क्वेश्चन 2 ते 3 वेळा आलेला आहे. क्लासिफाय इथर्स. व्हॉट आर इथर्स अँड हाऊ आर दे क्लासिफाईड. 2 मार्क्ससाठी आपला हा याचं एक्झाम्पल लिहायचं आहे, याचं एक्झाम्पल लिहायचं आहे. किंवा 3 मार्क्ससाठी व्हॉट आर इथर्स अँड हाऊ आर दे क्लासिफाईड 3 मार्क्ससाठी येऊ शकतं. इथरची डेफिनेशन 1 मार्क्ससाठी आणि त्यांचं क्लासिफिकेशन 2 मार्क्ससाठी. तर क्लासिफिकेशन मध्ये सिमेट्रिकलसाठी 1 मार्क आणि अनसिमेट्रिकलसाठी हा 2रा मार्क आहे. तर त्याच्यासाठी व्हॉट आर सिमेट्रिकल इथर्स. इफ 2 अल्किल ग्रुप्स अटॅच टू द bivalent oxygen are same. Example CH3O CH3. If 2 alkyl groups attached to bivalent oxygen are different, CH3O CH2 CH3, or you have to identify this whether it is symmetrical or unsymmetrical. It is unsymmetrical. अशा पद्धतीने आपण what are alcohols, phenols and ethers and how are they classified हे पाहिलेलं आहे.